ಯಪ್ಪಾ ಕೊಂಡ್ ಮನೆ ಜಡ್ತಾ ಕೇಸು ಕಸ್ಸನಿಯೇ ಅಂತೂ काही एक 65-66 जल्ल की म्हणू आता पुरा लॅकत नसपळा 100 जत की म्हणू यो देवा यो आपण तुशी येतो मू कस्सनिये हा ओ किती दोड केस 100 जल्ली की म्हणू आताची कल्याणी कसं लॅक घालून बसले गो कसं 100 जल्ले ओ केसरी गो यो गो यो बैस या अयो हे कसं वट्ट कोंदवर लागू तू शी उड गो वारा कस पड हाव 3 वेळा नत्तशील गो केला वडा शा कैला रस पड 4 वेळा काही नत्तशिली एक चूर केस जण आशिल गो आत्ताच पड्या 15 दिसा एक वेळा नावच्या काही बहीण जेत गो पळली गो पळ कल्याणी आता पुरा जनके केस झरतू गो ते किती निमती गोसवे आम्ही लावची तेल शॅम्पू कंडिशनर आणि खाऊचे जंक फूड लाईफस्टाईल तस जाऊन गेला ना त्यात निमती पुरा केस झरता वय गो केसरी तू सांगील करेक्ट गो त्या पुरा वय गो केसरी तू सांगिले पुढेच पळ्या अडीक जोच पुढे म्हाका चिल्ली पळोवच्या येतना मिगेल मायनूच पळय मिगेल केसू हल्लून पळयला गो केसू की चवरी म्हणू तितली दीग तितली चंद गंडीला तर आशिल केस तेदन म्हाका हो वय गो कल्याणी गो केसरी पुढे आम्हानच पळय चंद करून त्याल घालनु उळोनु दोन्ही पंती घालनु ते रिಬ್ಬನನಿ बांधून दोन्ही पंतेके बरी पूल माणसडतशील गो अम्मा तू सांगेल करेक्ट गो कल्याणी पुडी पळे फूल माळ नाचतिले बच्चे नातेशील भायरी रत्नगंधी जवो अब्बाल जवो गंडू जवो कंचे फूल जात तशिले आणि घरकडे अम्मानानी त्याला ऊन करचेशील न्हय एक त्याला आता तशवे नमून नमुने त्याला आयला मार्केटात नमून नमुने त्याला घालचे वय गो केसरी एकली मिळाली पियावा त्याल घाली मिळाली आणि एकली मिळाली करबेवा त्याल घाली मिळाली आणि एकली मिळाली कजळमवा त्याल घाली केस कळो येता मिळाली आणि एकली मिळाली एपानी त्याल कोण घाली केस थंड जोता रात्री लायक नीद येत तुका मिळाली अब्बा तितली नमुने त्याला लायली गो कल्याणी तू अयो तितली मात्र नाही केसरी अनेकली कसं मिळेल गो तसल्या नारळाला तेला आणतो मित्ती तिंबोनो ते हून कोरनो मागते दवरी मिळेल गो पाचा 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 दवरनो निद्दल गो सकाळ उठाच्या जेतवा म्हाका माती जड जावनो ए रामा आता कसं गेला गो तसल्या निडल वयर गेला 4 कॅस भरला तितलेंची नाही गो कल्याणी ह्या नमुने नमून नमुने त्याला कोणी सांगली म्हणून घालले रे तुगेला नीडल मागशी वचन अशी बैसतोय असो आणि तुका शॅम्पू खर्चू ऊने थोडे सबना खर्चू चड येतल तोंड गोड झाला न्हू तू दुच्या कशी वय गो केसरी तू मस्कीर करून खातो गो म्हाका तितले नाही गो केसरी ती मिगेल फ्रेंडच पळय मालिनी तिने कसं म्हणू गो तुसवे तुका केस जोडचे तुगेला आंगान तू प्रोटीन कॅल्शियम विटमिन पुरा उणी जल्ला वचून ताका मात्र घेऊन येऊन घे मिळेल गो हांव पुरा घेऊन येऊन खाल्ले गो पळेल तन कसन पळोवचे हे मात्र वाडिले हे जोडणू काय ना कसं गो कल्याणी तुगेल विलावर लायक कोणी सांगली म्हणू कसने एक मात्रान खाऊची वे डॉक्टर कन्सल्ट करून आवे ताजे पयस तुवे मार्केट वचून लायक फ्रेश तरकारी हाणू खेळल जाल्यार तुगेले केस लायक जातले हे केस झडचेच पळय ते स्ट्रेसा निमती पोल्युशना निमती आणि केस तू लायक कोणू धू न्हू वारा 2-3 पेटी कोणी धू का गो ताज निमती झडचे आणि ओटू शॅम्पू घालचे कंडिशनर घालचे ताजी निमती कळलं आजी निमती पुरा नाही तू कसने अर्ध नॉलेज असल्या सांगितले ऐकून हे प्रकार नाकू गो ओ तशी नव्हे हांव कसं केलेलं गो सुवे मिगेल सून भायलगांव आस नव्हे
तिगेल केस गो स्ट्रेट चंद मुळीसो गो भारी चंद गो ते पळूनच पळय हांव तिगेले की शॅम्पू हेअर कंडिशनर पुरा हाण पळय ಮತ್ತೆ लावन चंद दिसत म्हणू सम्म घालल गो दिसान दिस शिशी कल्याणी कोण सांगेल तुका ते मुळीशी केसू शॅम्पू घालून करची म्हणून ते पार्लर वचून करची गो हीट कोण स्ट्रेट करता ती कर्ली करता ती ताका तितले खर्च आसा कळवाय खाली स्ट्रेट केल्या पावना ताज नंतर ताका मेंटेन करूक ताजे शॅम्पू ताजे साबून पुरे यूज करका ते लायक म्हूण लेखला मात ते लायक न्ही ते वय गो केसरी तुगेल केसाक उज्जा धाव लागील गो ते कसं तांबडी नमडी जाला ನೇ गो तू ಒಳ್ಳೆ मन कशी करत मुगो कल्याणी इतली पेंट आसुनी हे तुका उज्या धावशी दिसतुवे हांव मेहंदी गेला म्हणून मस्कीर करता असो तू ಓ ಮೆಹಂದಿ ಕಲ್ಲರ್ ಗೋ ಮಾಗಿರೆಗ್ ಗೋ ಕೆಲವು ಜನಲ್ ಕೇಸಸ್ ಪಳೆ ಗೋಲ್ಡನ್ ಕಲರ್ ಸಿಲ್ವರ್ ಕಲರ್ आणि ಕೆಲವು ನೀಲಿ ಗೋ ಪೂರ ಆಸ್ನವ ते कशी गो केसरी कल्याणी ते पुरा फॅशन गो आत्ताची फॅशन ते पुरा 4 केस धवो करचो 4 केस नील करचे थोडे सिल्वर कलर करचे ಕೆಲವು ಜನ ಪಳೆ ಹಂಗ ಮುಳಾಂತ ತೊಗ್ಗು ಬಡೆ ಬಾಲ್शी धवे करता ती त्या मात्र 4 केस धवेची कळवा तशीची सॉल्ट अँड पेपर म्हणून करता ती गोतस तुका अयो कसं गो ते मीरनी मीठही घालताव ते कसं गो रांदपा यूज करचे मीठ आणि मिरी नाही गो सॉल्ट अँड पेपर म्हणून एक हेअरस्टाईल अस थोडे धवे थोडे काळे थोडे धवे थोडे काळे म्हणून हक्क पुरा सल्फेट ऊन अशी शॅम्पू यूज करका कळवा त्या प्रतशी मेंटेन करू काही अस सल्फेट म्हण कसं गो ते शॅम्पू सल्फेट म्हळ्यार मस्त फेण येवचे खातीर यूज करचे ते आमी मात्याक मस्त यूज करूनच ताजी निमतेस पळय तळवती ड्राय जाता केस वीक जाता तशें जावन केस मस्त झडतो गो कल्याणी पुडी पुरा इतली केसा संभ्रम पुरा कई येशील गो पार्लरांनी आशील वेतेद्दा आमको गोतू ना पार्लर कसं म्हणून आम्ही पळय घरकडे मेळची तसले सिगाकाई आणि ते रिंटो मागीर ते बार सोपस पळय नंदी बार सोप गी कस्तुरी बार सोप ते घाल नो केस दूध तशी लिंगो आम्ही कसने मंडे मार समित ना कल्याणी आत्ता जीवनशैली आणि फुडली जीवनशैली अजगजांतर व्यत्यास आसा कळवा आत्ता कशी येईल की तशी चोलका तू याच्यान काणा का केस जडला म्हणून आता काय याच्यान येना गो तुगेला आशील केसा कस पळय नमूने फांती अशी फिक्स करचे न्ही वच्चे बन्न मेळता फांती मेळता बंच अशी घालर कर्ली हेअर मेळता फंक्शनानी वतना त्या घालून गेलं जाल्यार याच्यान काणा का अयो येचेन काय ना आबा मक्का जडल्यार जडता वरल्याल वरता हा याच्यान ना न्हय कुशी जाले कुशेर अशी आमी आणि म्हाका वेळ जाल्लो हांव वता त्या केसा गोळ हे कर दी वते वतना ते डस्टबिना घालून वता अयो केसरी ते उडोची नाकू गो हांव वच पळय त्या तोट्ट्यान तू एक तोट्ट कोण दवरला गो ते घरा बगला येता गो निमगून केस आनी आसवे म्हणू आणि करटेनी पळयात तेवय निमगून येता गो कर्टी निमून येता म्हणून गोतस आमगेल घरा बगला केसू निमून येता वे कसं गोतन केसू तान्नी कसंगी ते टोपनगी कसंगी करता काय गो तान्नी कसं जावक जाल्यार कोरोची आमक दुड्ड दिता नवे एक तोट्ट्यांक घालून दवरू कसं नस ए देवा काल खैता येऊन रबल्या केसा के मोल के